हॅलो ऑल. जो गेम आपण आत्ता बघणार होतो 1866 साली खेळला गेला होता. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला हेनरी बर्ड आणि काळ्या बाजूला विल्यम स्टाइनिस. तर विल्यम स्टाइनिस बद्दल सांगायचं झालं तर चेसमध्ये जेव्हापासून ऑफिशियल वर्ल्ड चॅम्पियनशिप आलेली आहे त्यापैकी विल्यम स्टाइनिस हा सगळ्यात पहिला चॅम्पियन होता, जो 1886 ते 1894 या 8 वर्षांमध्ये चॅम्पियनशिप होता. त्याआधी देखील पॉल मॉर्फी सारख्या खेळाडूला वर्ल्ड चॅम्पियन मानलं जायचं, पण ऑफिशियली रँकिंग असं काही नव्हतं. ऑफिशियल किंवा फिडे रँकिंग जर म्हटलं तर सगळ्यात पहिला चॅम्पियन हा विल्यम स्टाइनिस हाच आहे. तर या डावाची सुरुवात हेनरी बर्डने केली. F4, याला बर्ड ओपनिंग म्हणतात. E5, F टेक्स E5, D6, E टेक्स D6, बिशप टेक्स D6, नाइट F3, नाइट F6, D4, नाइट C6, बिशप G5. इथून बर्डने हा घोडा पिन करण्याचा प्रयत्न केला जेणेकरून वजिरावरती अटॅक करता येईल. पुढची चाल होती बिशप G4, E3 आणि हा घोडा पिन होईल याची काही काळजी न करता हेनरी बर्डने हे प्यादा पुढे घेतला आणि या प्यादाला अजून एक सपोर्ट ऍड केलेला आहे. पुढची चाल होती क्वीन D7, बिशप टेक्स F6, G टेक्स F6, बिशप B5, कॅसल बाय ब्लॅक. आपण जर पाहिलं तर कॅसलिंग करण्यापूर्वी घोडा, वजीर आणि राजा तिन्ही एका डायगोनल मध्ये होते. तसं होणं हे चेसमध्ये धोकादायक मानलं जातं, कारण तुमचे पीसेस जे आहेत ते पिन झालेले असतात. पण स्टाइनिसने कॅसलिंग करून आपला राजा जो आहे तो त्या डायगोनल मधून बाहेर काढलेला आहे. पुढची चाल होती D5 आणि इथं जर आता तुम्ही परिस्थिती पाहिली तर हा घोडा पूर्णपणे पिन झालेला आहे. हा घोडा जर हलवला तर हा उंट वजीर मारेल आणि या घोड्यावरती आता डबल अटॅक केलेला आहे. तरीही कसलीही काळजी न करता स्टाइनिसची चाल होती क्वीन E7. त्याने या घोड्याची कसलीही फिकीर केली नाही. बिशप टेक्स C6, क्वीन टेक्स E3 चेक, क्वीन E2, क्वीन C1 चेक, क्वीन D1, रूक D8 चेक. आता हा जो हत्ती आहे तो इथं उंट त्या हत्तीला मारू शकतो हे लक्षात असूनही, हे माहीत असूनही स्टाइनिसने ही चाल खेळली, ज्याला काळ्या खेळाडूने उत्तर दिले बिशप टेक्स E8. पुन्हा स्टाइनिसची चाल होती रूक टेक्स E8 चेक. ह्या चालीमुळे आता राजाला कंपल्सरी किंग F2 ही चाल खेळावी लागली, नाहीतर राजा या साईडला जाऊ शकत नव्हता आणि वजीर E2 या घरावर येऊ शकत नव्हता, कारण वजीर हा पिन झालेला आहे. ह्या पुढची चाल होती क्वीन E3 चेक, किंग F1, बिशप टेक्स F3, G टेक्स F3, बिशप C5. हा उंट इथं घेऊन आता F2 या स्क्वेअर वरती चेकमेट करण्याचा काळ्या खेळाडूचा प्रयत्न आहे, म्हणून पांढऱ्या खेळाडूची चाल होती किंग G2, ज्याला स्टाइनिसने उत्तर दिले रूक G8 चेक आणि पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. त्याचे कारण आता या कॉलम मध्ये काही येऊ शकत नाही, म्हणून हा जर राजा इथे घेतला तर ही चूक होईल, हा असा चेकमेट होईल, किंवा रूक G8 चेक यानंतर राजा मागे न घेता जर राजा इथे घेतला तरीही हा वजीर जो आहे तो इथे येईल आणि हा इथे असा चेकमेट होईल. तर एकंदरीतच किंग F1 सॉरी रूक G8 चेक या चालीनंतर हा राजा कुठेही घेतला असता तरीही चेकमेट निश्चित होता, म्हणूनच पांढऱ्या खेळाडूने आपली हार मान्य केली. आणि आता जर परिस्थिती पाहिली तर विल्यम स्टाइनिसने त्याच्या मोहऱ्यांचं बलिदान दिलं. आता शेवटच्या क्षणी त्याकडे केवळ 1, 2, 3 मोहरे शिल्लक आहेत, तर पांढऱ्या खेळाडूकडे 4 मोहरे शिल्लक आहेत. पण त्यापैकी वजीराचा अपवाद सोडला तर बाकीचे मोहरे जागेवरून हल्ले देखील नव्हते. म्हणजे स्टाइनिसने एक अशी स्ट्रॅटेजी यूज केली की ज्यामध्ये त्याने आपल्या मोहऱ्यांचं बलिदान जरूर दिलं, पण ते देत असताना त्याने पांढरा राजा एक्सपोज केला आणि याची काळजी घेतली की पांढऱ्या खेळाडूंनी जे मोहरे डेव्हलप केले किंवा जे ऍक्टिव्हेट केले ते
आपल्या काळ्या मोहऱ्यांचं बलिदान देताना मारले जातील. जसे की इथं पांढरा उंट होता, त्या पांढऱ्या उंटाने इथं हत्ती मारला, ज्यानंतर त्या हत्तीने पांढरा उंट मारला. आणि आता अशी परिस्थिती झाली होती की त्या हत्तीने पांढरा उंट मारल्यानंतर पांढऱ्या खेळाडूकडे एकही मोहरा ऍक्टिव्हेट नव्हता. या उलट स्टायनिशच्या मोहऱ्यांनी सगळ्या महत्वाच्या जागा कॅप्चर केलेल्या होत्या. तर ही देखील एक स्ट्रॅटेजी चेसमध्ये वापरली जाते की जिथे अनेक खेळाडू हे मोहरे वाचवण्यापेक्षा महत्वाच्या जागा ऑक्युपाय करण्यावरती जास्त भर देतात. आणि पूर्वीच्या काळातले डाव जर तुम्ही बघितले की जेव्हा स्पेशली चेस इंजिन्स बिलकुल नव्हते, त्या काळातले डाव तुम्हाला हे अशा पद्धतीने बघायला मिळतील की जिथे दोन्ही साईडचे खेळाडू हे प्यादी मारणं किंवा मोहरे एक्सचेंज करणं याही पेक्षा आपले मोहरे जास्तीत जास्त वेगाने डेव्हलप करून महत्वाच्या जागा कॅप्चर करणं या गोष्टीवर भर द्यायचे. आय होप तुम्हाला हा मिनिएचर गेम आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी नवीन गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.